आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे, ते नाव कदाचित तुम्ही ऐकलेलं नसेल. तर आता मी नाव तुम्हाला सांगूनच टाकते. त्याचं नाव आहे जवळा भरलेली वांगी. सरप्राईज आहे की नाही? पण ही रेसिपी खास सुकी मच्छी ज्यांना आवडते त्यांच्यासाठी आहे. तर चला आता वेळ फुकट घालवायचा नाही आणि आपण सुरुवात करूया. इथे मी 2 ते 3 टेबलस्पून तेल घेणार आहे. आधी तेल घालूया आणि मग गॅस सुरू करूया. तेल तापलेलं आहे. ह्यात आपण घालूया 1 टीस्पून आलं आणि लसणाची पेस्ट. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि 2 कांदे घेतलेत, पण अगदी बारीक नाही चिरायचे, ते घेतलेले आहेत, ते टाकूया. आता कांदा छानपैकी मऊ होऊन द्यायचा आहे. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचंय, पण हे लक्षात ठेवायचंय की आपण इकडे सुका बाजार यूज करतोय, म्हणजे जवळा यूज करतोय, त्यामुळे हे थोडंसं खारट असतं, म्हणून थोडंसं मीठ कमी घालायचं. ही तुमची टिप झाली. आता हे मिक्स करून घेऊया. कांदा थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला वाट बघायची. साधारण 5 मिनिटं आपण वाट बघूया. थोडा कांदा शिजलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जवळा घालायचा आणि बाकीचे मसाले पण घालायचे. आता बघा, इथे मी बारीक जवळा घेतलेला आहे, म्हणजे काय होणार की आपल्याला वांग्यामध्ये भरायला सोपं जाईल. आता ह्याच्यामध्ये 2-3 प्रकार असतात. आता हा बारीक जवळा आहे, तो ह्याच्यापेक्षा थोडासा वरती असतो, थोडासा जाड, त्याला आपण सुकट म्हणतो, आणि जे अगदी जरासे मोठे असतात त्याचे सालं काढलेले असतात त्याला आपण सोडे म्हणतो. असे 2-3 प्रकार ह्याच्यामध्ये येतात. आणि हा जवळा जो आहे तो धुवून स्वच्छ पाण्यात भिजत घालायला लागतो. आता आपण हा ह्यात घालूया. मी ह्याच्यात भिजत घातला होता. आता ह्यातलं पाणी आपण असं काढून घेऊ थोडंसं आणि तो ह्यात घालूया. आता आपण ह्यात मसाले घालूया. आपला साठवणीतला मसाला म्हणजे मिक्स मसाला 1 चमचा घालूया. अर्धा चमचा गरम मसाला घालूया. आता हे मिक्स करूया. आधी बघायचं की ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी असल्यामुळे आपल्याला पाणी लागतंय का, तरच पाणी थोडंसं ऍड करायचंय, कारण आपल्याला हा ड्राय करायचा आहे. हे छानपैकी असं मी मिक्स केलेलं आहे. आपण थोडंसं पाणी घालूया ह्याच्यात, म्हणजे साधारण अर्धा कप. आता हे मिक्स करून घेऊया. आता आपण झाकण लावायचं आहे, कारण जवळा शिजायला वेळ लागत नाही, तरी पण आपण 10 मिनिटं वाट बघायची आहे. जवळा शिजतोय तोपर्यंत आपण वांगी कापून घेऊया. वांगी मी ऑलरेडी पाण्यात भिजत ठेवली होती. आता ह्याचं हे देठ आहे ते काढून टाकायचं आपल्याला, आणि छोटीच वांगी घ्यायची आहेत. मी इथे 1/2 किलो वांगी घेतलेली आहेत. इथे मी छोटी वांगी ह्यासाठी घेतली की एक वांग आपण व्यवस्थित खाऊ शकतो, पण ते मोठंच घेतलं वांग तर आपण ते टाकून देणार अर्ध डिशमध्ये, बरोबर ना? म्हणून मी छोटी वांगी घेतलीत, आणि ती भरलेली छोटी वांगी दिसतात पण खूप गोड. आता आपण कशी कापायची बघा. हे असं मधनं आणि इकडनं, म्हणजे आपल्याला ही भरायची, म्हणजे ही अशी झाली पाहिजेत. अशी आपण सगळी वांगी कापून घेऊया. फक्त 4च भाग करायचे आणि खालपर्यंत न्यायचं नाहीये, मध्ये भरायचं आहे आपल्याला पूर्णपणे. आपण जेव्हा वांगी घेतो ना, तेव्हा ती कापताना बघायची की आतमधनं खिडकी आहे की नाही, कारण वांग मध्ये कधी कधी खिडकं असतं, त्यामुळे हे अगदी लक्षात ठेवायचं. आणि कापल्याबरोबर वांगी पाण्यातच टाकायची, नाहीतर ती काळी पडतात. ही झाली दुसरी टीप. आता आपण काय करायचंय, बघूया की जवळा शिजलाय की नाही. येस, जवळा शिजलेला आहे, मस्तपैकी सुका झालेला आहे छान. आणि आपल्याला ड्रायच करायचं आहे, तर पूर्ण सुकवूनच घ्यायचंय. तर छान झालंय बघा, कुठे पाणी नाही का, तेल कुठे तवंग नाही, काही नाही. तर आपण आता गॅस बंद करायचा आणि एका प्लेटमध्ये तो घालूया. आता आपण हे थंड करून घ्यायचंय पूर्णपणे. ही रेसिपी खूप छान लागते. आणि आता बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक रेसिपी अशी मिळाली की जर तुम्हाला वांगीमध्ये हे भरायचं नसेल तर तुम्ही अशीच ही भाकरी बरोबर खाऊ शकतात, एकदम मस्त लागते. पण आता आपल्याला हे थंड होईपर्यंत वाट बघायची. हे थंड झालेलं आहे. आता आपण ह्या वांग्यामध्ये हे भरून घेऊया. चमच्यानी वगैरे मी भरणार नाही, कारण ते येत नाही प्रॉपर, आपल्याला हातानेच भरायला पाहिजे. हे बघा, असं भरायचंय. आणि असं करून आपण सगळी ही वांगी भरून घेऊया. ऍक्च्युली ना, ही वांगी ना आमच्या बिल्डिंगमध्ये एक वर्तक म्हणून आहेत राहायला, तर त्यांच्याकडे मी ही खाल्लेली आणि मला ती खूप आवडली. मग त्या काकीना मी म्हटलं, काकी मला ही रेसिपी द्या, मला खूप आवडलेली आहे. तर तेव्हा त्यांनी मला ही रेसिपी दिली आणि मलाही वाटले की एवढी छान रेसिपी आणि छान अशी ऑथेंटिक आहे, तर तुम्हाला ही नक्कीच दाखवावी. आता हा जो राहिलेला जवळा आहे ना, तो आपण इथे खाली फ्राय पॅनमध्ये टाकून देऊया. आधी फक्त लावायचा आहे तो, आणि नंतर मग आपल्याला थोडंसं साईडने तेल सोडायचं आहे आणि थोडंसं पाणी पण सोडायचं आपण ह्याच्यामध्ये, म्हणजे काय की आपली वांगी आहेत ना ती शिजली जाते. आता ही सगळी वांगी अशी ह्याच्यात ठेवायची. अशा प्रकारे आपण सगळी ती छानपैकी पॅनमध्ये लावून ठेवलेली आहेत. आता काय करायचं, थोडंसं साईडने पाणी टाकायचं आपल्याला आणि थोडंसं साईडने तेल टाकायचं.
आणि थोडासा पाण्याचा हबका मारायचा आपण, म्हणजे साधारण ना ह्याच्यामध्ये 1/4 कप पाणी गेलेलं आहे. 1 टेबलस्पून तेल आपण साईडने सोडूया. ही जी रेसिपी आहे ही तेल छान असं व्यवस्थित असेल तरच ती छान लागते. आता आपण ह्याच्यावरती झाकण देऊया आणि मग गॅस सुरू करायचा आहे. कारण आधीच जर तुम्ही गॅस सुरू केलात तर मग ते आपला जो जवळा आहे तो खाली करपून जाणार आहे. आणि गॅस अगदी मंद करायचा आहे, एकदम स्लो गॅसवरती ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं वाट बघायची. 15 मिनिटं झालेली आहेत. बघूया आपली रेसिपी तयार आहे का. वांग शिजलेलं आहे छानपैकी. तर आता आपण हे काढून घेऊया, गॅस बंद करूया. जेव्हा ती कच्ची असतात तेव्हा छानपैकी अशी उभी राहतात, पण ती झाल्यावर थोडीशी मऊसर होतात, म्हणजे याचा अर्थ आपली वांगी छान शिजलेली आहे. आता हा जवळा आपण साईडने घालूया इकडे आणि याच्यावर थोडीशी कोथिंबीर. जवळा भरलेली वांगी मस्तपैकी तयार आहेत आणि ती पण गरमागरम आहे. आणि सचिनने माझ्यासाठी तांदळाची भाकरी आणलेली, त्यामुळे माझा दुपारचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. मी आज हेच जेवण जेवणार आहे. तुम्ही ही रेसिपी घरी करायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचं आहे.